आपल्या उदय महाले भाईंनी जे आंदोलन उभारलं आहे त्याचा हेतू उद्देश एवढाच आहे की जे पीडित शेतकरी आहे, ज्या पीडित 5ही पंचायती आहेत त्यांना फर्स्ट प्रायोरिटी दिली पाहिजे। जे एअरपोर्टवरती जॉब येतात ते सर्वप्रथम आमच्या पंचायतीला कळवले पाहिजे, जेणेकरून जे आमची युवा पिढी आहे, शिकलेली पिढी आहे त्यांना त्याचं बेनिफिट मिळेल। पण तसं काहीच होत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम मात्र जे एवढा मोठा एअरपोर्ट हा प्रोजेक्ट इथं उभारलेला आहे आमच्या पंचायत क्षेत्रामध्ये, त्याचा आम्हाला अजिबात उपयोग अजिबात झालेला नाही, उलट त्याचे दुष्परिणाम मला भोगावे लागतात। जे सांडपाणी आहे ते आमच्या गावात सोडलं जातं, जेणेकरून आमची जी धार्मिक स्थळं आहेत, जे विसर्जन तळी आहे, आमची देवी विसर्जन करायची ती जागा आहे ती अजिबात दूषित झालेली आहे आणि खूपशा संकटांना आम्हाला तोंड द्यावे लागतात। जेणेकरून आणि एवढंच सांगायचं आहे की अजूनही वेळ गेलेली नाही। आम्ही जर सगळे 5ही पंचायती एकत्र संघटित येऊन जर संघर्ष केला तर खूपशा संकटांना आम्ही तोंड देऊ शकतो आणि जे फ्युचरमध्ये आणखीन काही जे प्रोजेक्ट येणार आहेत ते आम्हाला सोयीस्कर असे करू शकतो। आणि प्रशासनाला पण माझी एक विनंती आहे की त्यांनी याच्याकडे एक लक्ष घालावे आणि हे जनआंदोलन आहे त्याला सपोर्ट करावे, सगळ्यांनी मिळून सपोर्ट करावे, एवढंच